समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा मटात या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे हे तुम्ही रूप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आमा ठेवा बापा मोरया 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 रे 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 माझा मोरया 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 रे माझा कोरोनाचं जे सावट होतं प्रत्येक सणावर खाजगी सण असो किंवा सार्वजनिक प्रत्येक सणावर आपल्याला पाहायला मिळालं पण यंदाच्या वर्षी जो गणेशोत्सव आहे अतिशय उत्साह साजरा करण्यात आला आपण माझ्या मागे पाहू शकता आज अनंत चतुर्थी असल्यामुळे 10 दिवसाच्या बाप्पाला जो निरोप देण्यासाठी इथे नागरिक भक्तजण आहे ते जमले आहेत अगदी उत्साहात ते 10 दिवसाच्या गणपतीला निरोप देत आहे आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात ॲक्च्युली छान वाटतं आहे कारण 2 वर्षाच्या नंतर एवढा उत्साह सगळे एकत्र येऊन करतात आणि त्यामुळे आय थिंक सो सगळ्यांनाच खूप आनंद झाला या गोष्टीचा तर आम्ही तरी खूप आनंदित आहोत कारण यावर्षी सगळ्यांना भेटता आला आम्हाला परस्पर आणि एकसाथ आनंदाने साजरा करता आला एवढंच इतका आनंद झालेला म्हणजे की अप्रतिम म्हणजे असं वाटत होतं की एवढे 2 वर्ष कसे गेले एकदम दुःखात गेले असं वाटत होता की आता यावं आता यावं आता करोनाचं हे कमी होईल त्याच्यानंतर गणपती येईल पण त्याच्याने थोडं करोनाचं याच्याने थोडं लेट झालं त्याच्यामुळे थोडं दुःख वाटलं पण अंदा या वर्षी तर अप्रतिम आनंद झाला आता 2 वर्ष तर कोविडच्यामुळे एकदम पूर्ण आपल्याला जे सण साजरे करता आले नाहीत पण या वर्षीचा जो गणेशोत्सव आहे तो मोठ्या उत्साहाने आणि एकदम आनंदाने साजरा केला जात आहे त्याच्यामुळे सर्वच सामान्य लोकांना पण आणि इतर लहान मुलांना पण आनंदात पूर्ण सण घालवता येत आहे मी दीपक म्हात्रे आहे मी ट्रॉम्बे पालीमध्ये मी इंडियन नेव्हीमध्ये कामाला आहे आणि आज 2 वर्षांनी मी इथे विसर्जन आलो आहे अतिशय उत्साह उत्कृष्ट आनंदाने आणि आनंद चतुर्थी होत आहे आज ते आज बाप्पा आम्हाला विसर्जनासाठी निघून जात आहे आमच्याकडून आम्हाला खूप दुःख होत आहे कारण यापुढे कधी असं वाटत पण जेव्हा बाप्पा 10 दिवस असतो एक आनंद असतो सर्व येतात उत्सुकता मोदक वगैरे हो उत्कृष्ट प्रकारे फळ वगैरे त्याला देतात व त्या देवाला हार घालतात व त्याच्या आरती वगैरे बोलतात इतके उत्कृष्ट आरती वगैरे बोलतात की आम्हाला फार आनंद होतो आणि सगळेजण व्यवस्थित कसं घरोघरी जातात पाय वगैरे पडतात व त्यांच्या घरी सगळे एकमेकांचे पाय पडत तसं एक त्यांच्याकडे जेवण वगैरे गोडधोड देवाला करतात तसं नैवेद्य दाखवतात देवाला तसं आज बाप्पा आमच्याकडे एकूण 10 वर्षांनी आम्ही विसर्जन या तळाजवळ वाशी गावमध्ये आज ते त्यांचं आज विसर्जन होते अक्षरशः मला ते जेव्हा ते ढोळ्याचा आवाज ऐकून माझे डोळे अक्षरशः भरून आले आहेत की असाठी आपला माणूस कुठेतरी जात आहे आज खरंच आपला माणूस जसं कधी आपण जेवढे 10 दिवस असतो ना एकदम जीव लावतो ना मनापासून एकदम जीव लागला असतो पण ते असं निघून जातं ना खूप दुःख वाटतं की असाठी आपला माणूस कुठेतरी जात आहे आपल्याला सोडून खूप दुःख वाटतं मला अक्षरशः माझे डोळे भरून आले कारण विसर्जन मला खरंच मला बघूशी वाटत नाही कारण बाप्पा असं वाटतं की आपल्या जवळ जवळ आनंद असतो जवळ जातो नाही निघून अक्षरशः डोळ्यात पाणी भरून आलं अनंत चतुर्थी असल्यामुळे जी वाशीगाव येथील जी गर्दी आहे वाशीगाव तलाव येथील गर्दी आहे ती वाढत चाललेली आहे 10 दिवसाच्या बाप्पांना जो आहे आज निरोप दिलेला आहे नागरिकांच्या डोळ्यात पाणी भरून आलेले आहे अगदी लहान मुलं देखील आहे रडत आहेत तर भक्तांनी हा गणेशोत्सव 2 वर्षानंतर अतिशय उत्साहात साजरा केल्याने त्यांना खूप आनंद होत आहे कॅमेरामॅन अक्षयसह कोमल नवी मुंबई आवाज आवाज को सबस्क्राइब करे और प्रेस करे बेल आयकॉन और पाइए नवी मुंबई और पनवेल से जुड़े ताज़ा तरीन खबरें